हरिओम, माझं नाव रसिका विरा सकपाळ. माझं उपासना केंद्र आहे मल्हारपूर्व जिजामाता स्कूल. मी 2002 पासून बापू परिवाराचा एक हिस्सा बनली आहे. माझा अनुभव, आजचा जो मी अनुभव सांगते, हा अनुभव मला बापूंनी दिलेला प्रवचनामधला पहिला अनुभव आहे. मला 2001 मुलगा झाला. माझा मुलगा साधारण 6 ते 7 महिन्याचा असताना अचानक माझ्या मिस्टरांना पॅरालिसिसचा अटॅक गेला. त्या अटॅकमध्ये असं झालं की नॉर्मली माणसाला आपल्याला जेव्हा अटॅक येतो त्या अटॅकमध्ये एक बाजू कॉलॅप्स होते, पण तसं नव्हता. माझ्या मिस्टरांची एक बाजू न जाता पूर्ण कमरेच्या खालचं पूर्ण शरीर लुळं पडत गेलं होतं. त्यामध्ये आम्हाला काही सुचत नव्हतं. आम्ही आमचे जे फॅमिली डॉक्टर आहेत, मेघा हॉस्पिटल म्हणून आहे, तिथे नेऊन दाखवलं. तिथे 7-8 दिवस ॲडमिट केलं. फारसा काही फरक नाही जाणवला म्हणून त्या डॉक्टरांनी आम्हाला तिथून दुसऱ्या हॉस्पिटलला न्यायला सांगितलं. आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला घेऊन गेलो. तिथे सुद्धा त्या डॉक्टरांना फारसं काही जाणवलं नाही. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला बॉम्बे हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागेल. आम्ही बॉम्बे हॉस्पिटलला गेलो, तिथे सुद्धा ट्रीटमेंट केली. हे सगळं करण्यामध्ये 3-4 महिने आमचे चालूच होते. करता करता खूप दिवस निघून गेले. आता काय करायचं ते काहीच सुचत नव्हतं. अशा कंडिशनमध्ये बॉम्बे हॉस्पिटलच्या डॉक्टरांचं जेव्हा आम्हाला हे निदान आलं की माझ्याने पण काही, म्हणजे इतकं करूनसुद्धा ह्याच्यापुढे काय मार्ग सुचत नाही आहे, तेव्हा आम्हाला एकाने सांगितलं की तुम्ही एक काम करा, एकदा लास्टला तुम्ही लीलावती हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. त्यावेळेला अशी आमची कंडिशन की आम्ही एका ओळखीच्या गृहस्थाकडे मीरा रोडला एक फ्लॅट बुक केला होता. तो फ्लॅट 2.5 लाखामध्ये बुक केला होता. 50,000 रुपये, 6-6 महिन्याने 50,000 रुपये द्यायचे असं आम्ही ठरवून ते घर आम्ही घेणार होतो. आम्ही पहिलेच 50,000 रुपये तिथे दिले होते, पण माझ्याजवळ पैशाची फायनान्शियल इतकी कंडिशन खराब झाली होती की माझ्याजवळून काहीच पैशाचा सोर्स नव्हता. म्हणून मला ते 50,000 रुपये रिटर्न घ्यावे लागले. म्हणजे माझ्या घरातलं छप्पर माझ्या घरा डोक्यावरचं पूर्ण निघून गेलं होतं. तसंच आम्ही लीलावतीमध्ये गेलो. लीलावतीमध्ये पण ट्रीटमेंट केली. लीलावतीच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट केल्यानंतर थोडासा फरक पडला, पण पाहिजे तसा फरक पडला नव्हता. नंतर मग आम्हाला कोणी सांगितलं की माझगाव डॉकमध्ये एक डॉक्टर डिसोजा म्हणून आहे. एक दिवस असं त्यांनी आम्हाला कोर्ससाठी बोलवलं. आम्ही ते 10 इंजेक्शनचे कोर्स वगैरे पूर्ण करवून घेतले. इंजेक्शन पूर्ण झाल्यानंतर पुन्हा आम्हाला त्यांनी डिस्चार्ज देऊन आम्हाला घरीच यावं लागलं, कारण काय त्यांच्याजवळ पण इतका पर्याय राहिला नव्हता. हे सगळं करण्यामध्ये आम्ही सगळं सोडलं. नंतर माझी आई, मी, माझी नणन, माझे भाऊ सगळे आम्ही फॅमिलीने एकच विश्वास की फक्त आता करेल ते सगळं देवावरती सोडलं. नंतर त्यांना आम्ही मॉलीशी सुरुवात केली. कोणी आम्हाला सांगितलं की डुकराचं तेल वापरा तर आम्ही डुकराचं तेल, कोणी सांगितलं तिळाचं तेल, कोणी सांगितलं देवाचं, जे पण जे सांगत असतील त्या सगळ्या गोष्टी आम्ही करत गेलो होतो. आजच्या युगामध्ये आपण आईवडिलांची सेवा करावी लागते, पण माझ्या आईच्या बाबतीत तसं नव्हतं झालं. म्हणजे माझी सासूबाई, त्या आज बापू अज्ञा झालेल्या आहेत, पण त्यावेळेला माझ्या आईंना माझ्या नवऱ्याचं मसाज वगैरे आईनं करायला लागत होतं. त्या आईवर काय बितलं असेल ते तुम्ही समजू शकता. त्या आईने पूर्णपणे मुलाची सेवा ह्या वयामध्ये करणं हे किती चुकीचं वाटत होतं, पण ती काहीच करू शकत नव्हतो आम्ही. अशा कंडिशनमध्ये हे सगळं करता करता एक दिवस आमच्याकडे एक बापू, फक्त त्यांचं नाव आहे सुरेश साळुंके, ते आमचे नातेवाईकच आहे, एकदा बघायला आले. आणि त्यांनी मला सांगितलं की वहिनी, हे सगळं करून आता खूप झालं आहे, तू एक ठिकाणी असं जाऊ शकशील का, तू बँड्राला बापूंचं प्रवचन असतं आहे तिथे तू फक्त जा. त्यांच्या सांगण्याने मी बापूंकडे प्रवचनासाठी एका गुरुवारी माझी आई आणि आम्ही दोघीजणी गेलो. प्रवचनाला गेलो, बापूंची एंट्री झाली, बापू आले, प्रवचन सुरुवात झाली आहे. मला काहीच सुचत नव्हतं, कारण माझं बाळ मांडीवर होतं. मी बापूंकडे बघून फक्त रडायला लागले, कारण मला काहीच सुचत नव्हतं की मी काय करते काय बोलते आहे. गेले तिथे, इतक्यात बापूंनी अचानकपणे प्रवचनातून डोळे मिचकवून एकदम माझ्याकडे बापूंनी अशी नजर टाकली. त्या नजरेमध्ये काय माहिती त्यांनी आपल्या लेकीचं काय दुःख होतं ते त्याच्यातूनच त्यांना समजलं होतं. कारण मी असं रडते रडते अचानक बापूंकडे बघून पुन्हा गप्प बसले आणि बापूंकडे बघायला लागले. माझ्या मुलाकडे बघते आहे, रडते आहे, ते सगळं माझं चाललं असताना माझे एक धीर आहेत विष्णू सकपाळ म्हणून. विष्णू सकपाळ, त्यांनी मला घरून फोन केला आणि मला असं सांगितलं, वहिनी तुला माहीत आहे काय झालं ते? मी म्हटलं काय झालं? त्यांनी सांगितलं, अगं वहिनी, आपला रवी आपला हॉलपासून बेडरूमपर्यंत भिंतीचा आधार घेऊन चालत गेला आहे स्वतःहून. हे सगळं बापूंच्या लीलाशिवाय कोणीच करू शकत नाही आहे, कारण माझं वय 21 होतं. जेव्हा लीलावतीच्या डॉक्टरांनी मला हे सांगितलं होतं की बाळ तुझं वय काय आहे, त्यावेळेला माझं वय 21 वर्ष होतं. 21 वर्ष
बापूनी त्यावेळेला त्या डॉक्टरांनी मला इतकं सांगितलं होतं माझ्या आईला आणि आम्हाला जवळ घेऊन, हा जर उभा राहिला तर हे फक्त तुमचं नशीब असू शकतं आहे, नाहीतर हा गोळा कायमचा तुम्हाला असाच सांभाळावा लागणार आहे. माझ्या बापूने ह्याच्या पुढे जाऊन माझी एक एक वेळा अशी कंडिशन होती की माझी एक नणन, एक वेळेला मला रिपोर्ट आणायला माझ्याजवळ पैसे नव्हते, नंदेसा आम्ही नुकतंच लग्न करून दिलं होतं, नंदेने स्वतःचे दागिने घाण ठेवले आहेत आणि रिपोर्ट आणण्यासाठी मदत केली आहे. माझा आज एक भाऊ माझ्यापेक्षा मोठा, तोसुद्धा देवाज्ञा झाला आहे. भाऊ त्यावेळेला 500-500 रुपये देऊन आमचं घर चालवत होता. इतकी कंडिशन खराब असताना माझ्या बापूंनी साधारण त्यानंतर 5 वर्षानंतर माझं घर माडामध्ये मला पुन्हा मिळवून दिलं, जे घर माझं डॉक्टरच्या उपचारासाठी निघून गेलं होतं. तसंच बापूंनी माझ्या आयुष्यात प्रत्येक वेळेला मला इतकं सामर्थ्य दिलं आहे की ह्या पुढेही जाऊन मला खूप सारे प्रॉब्लेम्स आले आहेत, खूप काय काय अगटीत अशा गोष्टी घडलेल्या आहेत, पण बापू प्रत्येक वेळेला मला अशा पद्धतीने त्यांनी माझ्यामध्ये इतका निगरगट्टपणा तयार केला, इतकी एक जागा बनवून दिली आहे की मी धडधडीतपणे उभे राहण्याचं सामर्थ्य फक्त मला बापू देऊ शकतात. माझ्या आयुष्यात आलेले असे काही लोक आहेत, अशी काही घटना आहेत, अशा काही गोष्टी आहेत की त्या प्रत्येक गोष्टीच्या वेळेला उभारीने उभं राहण्याची हिंमत ताकद फक्त बापू देऊ शकतात. काही अशीही लोकं आहेत की जी लोकं मी कधी एक्सपेक्ट पण केली नव्हती की ती लोकं मला अशा वेळेला मदत करू शकतात, अशा वेळेला मला माझ्या सपोर्टला उभं राहू शकतात. हे सगळं करण्याचं काम फक्त बापू आणि बापूच करू शकतात. हरिओम, श्रीराम, अंबज्ञ, नाथ संहिता.